महाराष्ट्रातील रत्नागिरी म्हणजे निसर्गानं मुक्त असताना दिलेलं वरदानच. इथला हापूस आंबा जेवढा गोड तेवढाच काटेरी दिसणारा फणसही दुप्पट गोड. असे आहे रत्नागिरी जिल्ह्यात दाभोळ नावाचं गाव आणि त्याच्या जवळच 550 लोकवस्तीचं एक गाव, त्याचं नाव वननगाव. वननगाव हे रमाईचं माया ममतेचं माहेर. या छोट्याशा गावात 18 पगड जाती आणि महारवाडा गावाच्या बाहेर एका बाजूला होता. वडिलांचं नाव भिकूजी, आईनं रखमाबाई आणि आडनाव होतं धुत्रे. भिकूजी धुत्रे हा हाडाचा गरीब माणूस, देवावरती श्रद्धा ठेवणारा, आणि रुक्माबाई ही ती अत्यंत देवभोळी. पंढरीचा पांडुरंग व रुक्माई यांच्यावर रुक्माबाईची नितांत निष्ठा. तर रमाईचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 साली झाला. ही भिकू आणि रुक्माचे दुसरे अपत्य. पहिली मुलगी होती, तिचं नाव अक्का. भिकूजीने गावच्या पंचांग जाणकाराला रमाईचे जन्मनाव विचारले. त्यावर तो पंचांग जाणकार प्रसन्न असून म्हणाला, भिक्या, अरे तुझी पोरगी लय भाग्यवान. हिचा जन्म नक्षत्राप्रमाणे. हिचं नाव भागीरथी ठेव. भागीरथी? सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यावर आनंदाची वीज चमकली. अरे बघतोस काय लेका असं? हिच्या जन्मपत्रिकेत रवी ग्रह व गुरु ग्रह उंचीचा आहे. त्यामुळे ही ज्याची पत्नी बनेल त्याचं नशीब बलवत्तर करेन, त्याची जीवन ज्योत बनेन. हे ऐकून तर भिकूच्या डोळ्यात आनंद अश्रूच आलेत. जा की लाका आता घरी आणि मनभर साखरवाट गावात. भिकूजी घरी आले. बारशापंत जन्माला येणाऱ्या कोणत्याही अर्भकाला देहाला नाव नसतंच. ते ठेवलं जातं ते बारशाच्या दिवशी. रुक्माबाईनं आपल्या मुलीचं नाव भागीरथी ठेवलं, पण लाडाने तिला सारे रमा, रमे असेच म्हणत. पुढे हेच नाव प्रचलित झालं. दिवस रात्रीच्या रुळावरून काळाची आगगाडी धावत होती आणि रमाई लहानाची मोठी होत होती. धन्यवाद.